नमस्कार, भाग्यशाली क्रिएशन मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहे एकदम खुसखुशीत नाजूक सुबक चिरोटे। हे दिवाळी फराळमधला एक पदार्थ आहे। तर हे पाकातले पण बनवू शकताय किंवा त्यावरती पिठी साखर पण घालून बनवू शकताय। तर चला मग सुरुवात करूया। तर साठा बनवण्यासाठी ते तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचे। व्यवस्थित फेटून घ्यायचं। आता हे फेटून घेतलेलं आहे, एका परातीमध्ये मैदा घेतलेला आहे, गरम करून तेल मिक्स करायचे। 4 चमचे तेल घेतलेलं आहे। आता हे हाताने चोळून घ्यायचं। मैद्याला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे, त्याने खुसखुशीत होते चिरोटी। पाण्याने मळून घ्यायचं। घट्ट असं मळून घ्यायचं। आता आपलं पीठ पण तयार आहे। 1 तासाने करायला घ्यायचं। तीन गोळे घेतलेले आहेत। तर साधी पोळी लाटतो त्याचप्रमाणे पोळी लाटून घ्यायचं। अशा इथे 3 पोळ्या लाटून घेणार आहे। तर एका पोळीला बनवून घेतलेला साठा त्याला लावायचं। आता व्यवस्थित लावून घेत आहे। त्यानंतर त्यावरती दुसरी पोळी टाकून घ्यायचं, त्यालाही व्यवस्थित लावायचं। त्यानंतर त्याचा रोल करून घ्यायचा, व्यवस्थित कट करून घ्यायचं। आता इथे छोटे छोटे लाटून घेत आहे। कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर तळून घ्यायचं। तर तुम्ही पाहू शकताय त्याला लेयर्स पण आलेले आहेत। तुम्ही यावरती गरम असतानाच पिठी साखर ही टाकू शकताय। इथे 2 प्रकारचे करून दाखवत आहे। तर एका कढईमध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे। पाक बनवण्यासाठी 1/2 वाटी पाणी टाकून घेत आहे। याचा 1 तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला। तर 7-8 मिनिट मोठ्या गॅसवरती करून घ्यायचं। त्यानंतर छोट्या गॅसवरती 1-5 मिनिट शिजू द्यायचं। आता आपला पाक ही झालेला आहे। गरम असतानाच पाक, त्यामध्ये चिरोटे मिक्स करायचे। असे चिमट्याच्या साह्याने दोन्ही साईडनं पाक लावून घ्यायचा। आता व्यवस्थित नेतळून घ्यायचं। हे आपले पाकातले चिरोटे तयार आहेत। सर्व चिरोटे मी बनवून घेत आहे। तर भरपूर लेयर्स आलेले हे चिरोटे तयार आहेत। नक्की या दिवाळीला तुम्ही करून बघा।
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.